आत्ताचं जे काही वातावरण आपण तयार केलंय साहित्याभोवती, साहित्यिकांभोवती, अशा या सगळ्या वातावरणामध्ये लिहिताना, व्यक्त होताना तुम्हाला स्वतःला भीती वाटते का? व्यक्त होताना भीती वाटत नाही. कारण पहिल्या प्रश्नामध्येच तुम्ही प्रास्ताविकामध्ये तुम्ही सांगितलं होतं, की 40 वर्षापासून मी लिहितो आहे आणि आम्ही चळवळीतून आलेलो आहोत, वेगवेगळ्या चळवळीतून आलेलो आहोत. त्यामुळे आम्ही हे सगळं ह्याचा अनुभव आहे. आम्ही म्हणजे तर ती एक विचारधारा पक्की झालेली आहे. तर मला असं वाटतं, की आपण बोललं पाहिजे, आपण व्यक्त झालं पाहिजे. कारण लेखक ना, की ज्यांना बोलता येत नाही, ज्याला लिहिता येत नाही, ज्याला कान नाहीत, ज्याला डोळे नाहीत, ज्याला वाचा नाही, त्याचे शब्द होऊन लेखक येत असतो. त्यामुळे लेखकाची ती अतिशय महत्त्वाची जबाबदारी असते, की त्याने बोललं पाहिजे. तुम्ही जर बोलला नसाल, तर मग कोणीच बोलणार नाही. तर त्या अर्थाने मला कधी भीती वाटत नाही आणि म्हणून सातत्याने भूमिका घेणारी माणसं ज्या समाजात संपून जातात, तो समाज कधीही पुढे जाऊ शकत नाही. त्या समाजातल्या जी वंचित घटक असतात, त्यांची दुःखाला पारावर राहत नाही. म्हणून बोललं पाहिजे. तो कशासाठी बोलत असतो, की इतरांच्या दुःख पाहून त्याच्या घशामध्ये आवंडा आला पाहिजे, घास अडकला पाहिजे, तर तो लेखक. केवळ मला मंच एखाद्या व्यासपीठावर येऊन कविता वाचायला सांगितली, दिली आणि मिरवत आला आणि मिरवत गेला. हे लेखकाचं काम नाही ना. लेखक लोकलढ्यामध्ये दिसतो का तुम्हाला? आता त्याच्यावर पण फार मोठ्या प्रमाणामध्ये विवाद होतात, की त्याने फक्त लिहावं. अरे पण मग बोलणार कोण? तुम्ही त्यांच्यामध्ये गेलं पाहिजे, त्यांचं आसूड दुःख ओढण्याचा प्रकार हां, आहेच. त्यांच्याबद्दल बोललं पाहिजे. त्यांच्या मोर्चात 2 पावलं तरी चाललं पाहिजे ना रे. तो जर जिवंत राहणार नसेल, तर तुमच्या घरामध्ये अन्नधान्य कसं येणार आहे? मग बरोबर. त्याच्याबद्दल तुम्ही बोलायचंच नाही. आणि मी एअर कंडिशन रूममध्ये बसून कविता लिहिणार असेल, तर माझ्या लेखक म्हणून असण्याला काही तुम्ही किती लिहिता महत्त्व नाही. परंतु तुम्ही कोणासाठी लिहिता? तुम्ही बोलता का? आणि जेव्हा वेळ येते, तेव्हा तुम्ही भूमिका घेता का? हे काठावर असता. ह्याला बरं वाटावं, त्याला बरं वाटावं, मला हे फायदे मिळावेत, मला ते फायदे मिळावे, मी ह्या कमिटीवर जावं, मी त्या कमिटीवर जावं. ह्यासाठी मी जर लिहिणार असेल, तर त्याच्यामध्ये टोकदारपणा नाही येत ना ते. तर तो माझा पराभव आहे आणि खरं म्हणजे ती लेखकाची आत्महत्या आहे. आणि अनेकदा होते. परंतु ह्या सगळ्या परिस्थितीत सगळे धोके पत्करून माणसं लिहितात, माणसं बोलतात. सर्वसामान्य माणसं उभी राहतात. तर ती आशेची घटना आहे असं मला वाटते.